अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील टाकळी गावालगत पॅगोरिक्षा आणि कारचा भीषण अपघात झाला असून या अपघातात पॅगोरिक्षामधील एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे तर 5 जण गंभीर जखमी झाले आहे। त्याचबरोबर कारचालक देखील जखमी झाला असल्याचे बोलले जात आहे। सुप्रीम कंपनीमधील आपले काम आटपून रवींद्र आनंदा बावस्कर वय वर्ष 30, सुनील मुरलीधर सातव वय वर्ष 30, अनिल मुरलीधर सातव वय वर्ष 23, अजय किरण चौरे वय वर्ष 20, जीवन विकास अहिरे वय वर्ष 21 हे सदरच्या रिक्षाने आपल्या घरी परतत असताना पॅगो रिक्षाचा अपघात झाला असून या अपघातात रवींद्र आनंदा बावस्कर याचा जागीच मृत्यू झाला आहे तर रिक्षा ड्रायव्हर रामेश्वर बाजीराव मोरे याच्यासह इतर 4 जण हे गंभीर जखमी झाले आहेत। जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे। कार ड्रायव्हर सुमित नारायण पाटील हा जामनेर तालुक्यातील आमखेड येथील रहिवासी असून तो मद्यधुंद अवस्थेत कार चालवत असल्याचा आरोप करत मयत रवींद्र बावस्कर यांचे काका राजू देवचंद बावस्कर यांनी दिलेल्या तक्रारीवरून कार चालकाविरोधात जामनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास जामनेर पोलीस करत आहेत। अपघातग्रस्तांच्या नातेवाईकांनी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आमदार गिरीश महाजन यांची भेट घेतली असता मंत्री महाजन यांनी त्यांचे सांत्वन करत अपघातग्रस्तांना सर्वतोपरी आरोग्य सुविधा पुरवण्यासंदर्भातील आश्वासन दिले। या बातमी इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।